मित्र हो, कुठलीही खात्री न करता अमळनेर शहरात किंवा तालुक्यातील एखाद्या गावात बिबट्या आल्याची पोस्ट फॉरवर्ड करत अफवा पसरवणार असाल तर सावधान, कारण आता अशा अफवा पसरवणाऱ्यांवर वन विभाग थेट गुन्हा दाखल करणार असल्याचे जळगाव वन विभागाचे सहायक वनसंरक्षक सुदर्शन शिसव यांनी अमळनेर 7 न्यूजशी बोलताना सांगितले. अमळनेर तालुक्यात दिनांक 8 ऑगस्ट रोजी मुडी बोदर्डे येथे बाळासाहेब संदानशिव यांच्या शेतात बिबट्याने गायीच्या घोऱ्यावर हल्ला केल्याच्या घटनेत सत्यता होती. मात्र त्यानंतर 15 ऑगस्ट रोजी शहरातील रुपजीनगर भागात पुन्हा बिबट्या दिसल्याची अफवा पसरली. तातडीने वनपाल पी जे सोनवणे आणि वनरक्षक रामदास वेलसे यांनी घटनास्थळी धाव घेत सर्च ऑपरेशन केले. मात्र सदर फोटो आणि फोटोत बिबट्या उभा असलेली भिंतच आढळून आली नाही. तर 17 ऑगस्टला पुन्हा मुडी येथील एकाने शेतातील झाडावरून बिबट्या उतरून उसाच्या शेतात शिरल्याचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल केला. त्यामुळे तात्काळ वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी मुडी गावात धाव घेतली. मात्र त्या व्हिडिओमध्ये दिसणारे निलगिरीचे झाड असलेले शेत तेथे याआधी आढळून आले नाही. त्यामुळे ज्याने तो व्हिडिओ प्रथम व्हायरल केला होता त्याला याचा जाब विचारला असता त्याने चक्क माफी मागितली. अफवा पसरवणाऱ्या तरुणांच्या वडिलांनी त्याला तेथेच वनपाल समोर चोपला. मित्र हो, अशा पद्धतीने खोट्या अफवा ज्या भागात पसरते तेथील जनजीवन विस्कळीत होते. शेतात मजूर जाण्यास धजावत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होते. केवळ एकदा जुना व्हिडिओ इंटरनेटवरून उचलून तो आपल्या भागात दिसल्याच्या अफवा पसरवल्या तर वन विभागाने कारवाईचा इशारा दिला आहे. रुपजीनगर भागात बिबट्या दिसल्याची अफवा काही समाजकंटकांनी पसरवल्यानंतर रात्री 11 वाजता वन कर्मचाऱ्यांना त्या भागात सर्च ऑपरेशन करावे लागले. त्यात एका वार्ताहराने कोणतीही खात्री न करता IQ माहितीवर वन कर्मचाऱ्यांना धारेवर धरले. कोणतीही खात्री न करता अशा अफवांवर विश्वास ठेवून वन कर्मचाऱ्यांनाच झापणे हे कितपत योग्य असल्याच्या भावना त्या कर्मचाऱ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे व्यक्त केल्या आहेत. त्यामुळे सोशल मीडियावर अशा खोट्या अफवा पसरवणाऱ्या समाजकंटकांचा सायबर पोलिसांच्या मदतीने शोध घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. दरम्यान वनपाल पी जे सोनवणे, वनरक्षक रामदास वेलसे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी देखील अशा पद्धतीने खोट्या अफवा पसरवल्या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे आदेश वरिष्ठांनी दिल्याचे सांगितले. काका, तुमचं नाव काय? नानाजी रामांच वगैरे. कुठले? मुडीचे. तो मुडीचा जो व्हिडिओ आलेला आहे बिबट्या तुमच्या शेतात होता, सगळं खोटं आहे भाऊ. सांगते आपापाय लावून दिली त्यांनी, सगळं खोटं आहे. तुमच्या गावातूनच एका कोणीतरी टाकलेला आहे, तर त्या मुलाचं नाव काय? बाळा बाळा, तू जो हा व्हिडिओ टाकलाय हा कशावरून टाकला तू? हा तू पाहिलाय का तिथे जागेवर? नाही, तू जागेवर पाहिलेलं नाहीये. तुला यांचं शेत माहिती नाही? मग हे टाईप कोणी केलं होतं? याच्यानं तुम्हाला काय भेटतंय? मीडियावर टाकल्याने लोकांमध्ये किती गैरसमज होतात याचा विचार केला का कधी? बघ बाळा, तुला ही तुझं करिअर बघून शेवटची संधी दिली जाते. याच्या पुढे असं बिबट बुबट येत जाऊ दे, पण तुझ्या आयुष्यात कुठलाही व्हिडिओ फॉरवर्ड करताना शहानिशा केल्याशिवाय फॉरवर्ड करायचा नाही. हो काका, तसं काहीच नाही ना वगैरे. तुमच्या गावात बिबट वगैरेचं असं काहीच नाही ना? ओके, नाव सांग. केशवराव जागा पाटील, मी पोलीस पाटील आहे मुडगाव. इथे काही बिबटचं तसं काही वाटत नाही, तसं काहीच नाहीये. ते अफवा पसरवली गेली होती, त्या पोराकडनं चुकून तो व्हिडिओ टाकला गेला होता, त्याच्यामुळे तसं काही वातावरण निर्माण नाही झालेलं आहे आमच्या इथं. तर आता ती भीती निर्माण झालेली लोकांमध्ये, पण ती आता आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करतो. एक चांगली बातमी आहे, यापुढे गाव वस्ती व रस्त्यांची जातीवाचक नावे बदलून त्याऐवजी महापुरुषांची व लोकशाही मूल्यांशी निगडीत नावे देण्यात येणार आहेत.
त्यामुळे आपल्या गावाचे किंवा गावात शहरात असे जातीवाचक नाव असल्यास ते बदलता येणार आहेत. अमळनेर शहरात देखील अशी काही नावे आहेत ती बदलण्यासाठी योग्य ती कार्यवाही सुरू करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी नगर परिषदेला दिले आहेत. गाव वस्ती आणि रस्त्यांची नावे जातीवाचक असल्यामुळे पुरोगामी महाराष्ट्र राज्याला भूषण म्हणून नसल्याने नागरिकांमध्ये सलोखा व सौहार्द निर्माण होऊन राष्ट्रीय एकात्मता वृद्धिंगत होण्याच्या दृष्टीने अशा सर्व वस्त्यांची व रस्त्यांची नावे बदलून अशा जातीवाचक नावांऐवजी महापुरुषांची व लोकशाही मूल्यांशी निगडीत नावे देण्यात यावीत असा निर्णय जिल्हाधिकारी जळगाव यांनी घेतला आहे. सदर नावे देण्याची कार्यवाही 15 दिवसाच्या आत करावी असा आदेश नगर परिषद आणि नगरपंचायतांना देण्यात आला आहे. त्यामुळे जातीवाचक नावांऐवजी सकारात्मक शब्द किंवा लोकशाही मूल्यांशी निगडीत नावे देखील देता येणार आहेत. तत्पूर्वी जळगाव जिल्ह्यातील शहरातील अनेक वस्त्यांची व रस्त्यांची नावे बदलण्याबाबत वर्तमानपत्रात जाहीर सूचना प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. त्याबाबत नागरिकांकडून हरकती किंवा सूचना प्राप्त झाल्यास त्या विचारात घेऊन नावे अंतिम केली जाणार आहेत. विशेष म्हणजे जास्त सूचना प्राप्त झाल्यास शाळेतील लहान मुलांकडून चिठ्ठ्या काढून नावे अंतिम करण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. तालुक्यातील मठगव्हाण व खापरखेडा येथे हरित क्रांतीचे प्रनेते व माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी वसंतराव नाईक यांच्या पुण्यतिथी निमित्ताने कृषी विभागाच्या विविध योजनांच्या जागृतीसाठी मेळावा आयोजित करण्यात आला होता. पातोंडा मंडळ कृषी अधिकारी मयूर कचरे यांनी कृषी विभागाच्या विविध योजनांबाबत माहिती उपस्थित शेतकऱ्यांना दिली. कृषी पर्यवेक्षक योगेश वंजारी यांनी PMFMP योजनेबाबत माहिती दिली. निलेश पाटील अनिकेत सूर्यवंशी यांनी मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमास मठगव्हाण व खापरखेडा प्रज येथील शेतकरी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील वावडे येथे गावठी दारू विक्री करणाऱ्या इस्मावर तर मांडळ येथे अल्पवयीन मुलांना तंबाखूजन्य पदार्थ विक्री करणाऱ्यावर मारवड पोलिसांनी कारवाई करत गुन्हा दाखल केला आहे. तालुक्यातील वावडे येथे गावठी दारू विक्री करणाऱ्या युवराज शामराव भिल यांना रंगेहात पकडण्यात आले. त्याच्याकडे 55 लिटर गावठी दारू आढळून आली. त्याच्यावर दारूबंदी कायद्याअन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तपास भरत श्रीराम ईशी हे करीत आहेत. तसेच मांडळ येथे जिल्हा परिषद शाळेजवळ पानटपरी चालवून अल्पवयीन मुलांना तंबाखूजन्य पदार्थ विक्री करणाऱ्या दिलीप चव्हाण यांच्यावर तंबाखूजन्य प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाई करत तंबाखू सिगारेट बीडी असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.